वंदे मातरम मित्रांनो, गुड मॉर्निंग। दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा। आज आहे 11 तारीख, उद्या आहे दिवाळी आणि आज आपण आलेलो आहोत इन्कलाब ह्या बंगल्यावर। माननीय जगबीर सरांचा हा बंगला आहे आणि इथं दिवाळीनिमित्त नेमकं काय सेलिब्रेशन चालू आहे ते आपण बघूया। ओके, तर मित्रांनो, हे जगबीर सिंग सरांचं घर आहे आणि मी इथं बघू शकतोय। हे जगबीर सिंग सरांचे सगळे स्टुडंट्स जे आहे हे काही बॉक्स पॅकिंग करताय। मिठाईचे बॉक्स आहेत आणि भरपूर शेकडो असे बॉक्स हे लोक पॅक करताय त्यांचे रेग्युलर दिवाळीचे काम, घरातले अभ्यास वगैरे सोडून। आपण बघू शकता इथे आणि इथे ही मिठाई पण पॅक होते। हे मिल्क केक आहे, तर हा मिल्क केक पॅक होतोय इथे। तर नेमकं काय याचा कन्सर्न आहे तर मी आता सरांशी बोलेल। नमस्कार, माझं नाव मृणाली बडवळ आणि मी मानवोत्थान वंची व्हॉलेंटियर आहे। तर दिवाळी हा असा सण जे सगळे साजरा करतात, तर दिवाळीच्या दिवशी जे लोक काम करतात जसे की कामगार, गरजू लोक, घंटागाडीवाले, त्यांना आपण कशी मदत करू शकतो? तर शेअरिंग जॉय हा एक कॅम्पेन असतो जो आपण आयोजित करतो। या कॅम्पेनमध्ये आपण दरवर्षी एक मिठाई व गरजू लोकांसाठी काहीतरी वस्तू देतो। तर या वर्षी दिवाळीच्या दिवशी आपण गरजू लोकांना रिचार्जेबल बल्ब 200 रुपयाचा व 150 रुपयाचा अर्धा किलो कलाकंद या मिल्केक देणार आहोत। तर हा कॅम्पेन दरवर्षी 12 नोव्हेंबरला आयोजित केला जाणार आहे, जो 10 वाजता सकाळी ABB सर्कलला आयोजित केला गेला आहे। तर मग तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ह्या कॅम्पेनला तुम्ही नक्की आम्हाला सोबत द्यावी व हा कॅम्पेन आम्हाला जॉईन करायला ABB सर्कलला सकाळी 10 वाजता 12 नोव्हेंबरला यावे। धन्यवाद। कॅम्पेन मानव यांच्याकडनं करत आहे। दरवर्षी आम्ही हे कॅम्पेन आयोजित करतो, यावर्षी पण आम्ही हे कॅम्पेन करणार आहोत। काय करणार आहात नेमकं? कॅम्पेन करणार आहात म्हणजे काय करणार आहात? कॅम्पेन मध्ये आम्ही गरजू लोकांना मिल्क केक आणि 200 रुपयाचं रिचार्जेबल बल्ब हे गिफ्ट देणार आहोत। अच्छा, गरजू लोक म्हणजे कोण? घंटा गाडीवाले, अजून वॉटर ग्रेस वाले, झाडू मारणारे वगैरे, कंस्ट्रक्शनचं काम करणारे। और इस साल हम कौन ऑर्गेनाइज कर रहे हैं? मानव उत्थान मंच ऑर्गेनाइज कर रहा है और इस साल हम मिठाई के नाम पे मिल्क केक दे रहे हैं सब गरीबों को। मिल्क केक आणलाय तो आम्ही त्यांना देणारे आणि तिथे आम्ही केक कापणारे, म्हणजे असंच त्यांना सेलिब्रेट करणारे, त्यांचे आनंद मिळवून घेणारे त्यांच्याकडून आणि त्यांच्यावर आपण पण एन्जॉय करणार आहे। आणि आपण तिथे आज त्यांना मॅगी बनवणार आहे, नंतर कढी समोसा खाऊ घालणार, त्याच्याबद्दल काय म्हणशील? सर, तर आम्ही यावेळेसी काय करणार आहे, मातोश्री जे आहे ओल्डेज होम तिकडे जाणार आहे आणि त्या लोक कसं तिकडे म्हणजे बंद असतं, काही असतं कोणाशी बोलत नाही वगैरे, तर यावर्षी आपण काय करू त्यांच्याशी म्हणजे थोडंसं इंटरॅक्ट करण्यासाठी आपण हा कॅम्पेन लॉन्च केलेला आहे। तर आपण मिल्क केक देणार आहे आणि खूप काही गोष्टी करणार, इव्हेंट्स याच्याने ते थोडेसे आनंदी म्हणजे होतील आणि त्यांना असं कॉन्फिडन्स येईल की म्हणजे ते एकटेनी आहे। हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड। आमचा एक प्रयास, तुम्ही याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकता। येस। तर मानव उत्थान मंच हे नाशिकमध्ये एक सेवाभावी संस्था आहे आणि ती आहे माननीय श्री जगबीर सिंग सरांची, जे सतत रोज जगबीर सिंग सरांचा प्रयत्न हाच असतो की अपलिफ्टमेंट झाली पाहिजे, लोकांच्या आयुष्यामध्ये सुधार घडला पाहिजे। तर जगबीर सिंग सरांचे बरेचसे कामं आहेत, त्यातलं हे शेअरिंग जॉय नावाचं जे इव्हेंट आहे जो दर दिवाळीला असतो तो ह्यावर्षी 15वं वर्ष आहे ना सर? दिस इज द 15th इयर। तर ह्यावर्षी 15वं वर्ष आहे आणि हे आहेत जगबीर सिंग सर। तर आज पूर्ण दिवसभर काय काय घडतं ते सगळं आपण तुम्हाला दाखवूया। चॅनल बघत राहा मित्रांनो आणि आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा। करतो होमवर्क करतो 7 तास जागरी आणि एक्सप्लोर आणि असं काय करतात की म्हणजे इंटरॅक्टिव्ह गोष्टी करतात, म्हणजे कॅम्पेन करतात वगैरे, कोणाचं बर्थडे आलं की पार्टी येत असं, तो दुसऱ्या दिवशी पुढे करतो। हे नवीन गोष्टी जे काय मी नाही, बट ऍज अ टीचर तो कसा आहे माणूस, तो त्याला शिकवता येतं का? शिकवतो चांगलं येतं आणि एक्सप्रेस मीट करता येतं पहिली गोष्ट।
आणि आता समजा तुझे फादर समजा एखादा गव्हर्नमेंट ऑफिशियल आहे हा आणि त्यांनी तुला रस्त्यावर बोर्ड बीड घेऊन उभं राहताना पाहिलं तर त्यांचं रिएक्शन काय असतं? ते म्हणतील चांगली पब्लिसिटी करतो. नाही म्हणतील नाही पण त्यांना माहिती आहे का तुम्ही लोक असं करता रस्त्यावर उभे राहता बोर्ड घेऊन झेंडे विंडे पण तुम्हाला माझी येते का तुम्हाला असं वाटतं मला आम्हाला बळजोबरी याच्यात खेचलं जातंय खरंच असं समाधान मिळतं का समाधान लोकांची सेवा करून समाधान मिळणं त्यांच्यासाठी समोसे आणि मॅगी बनवायला चालू केली आहे इथे आपली कडी बनती आहे आणि मॅगीचं माझ्याकडून हॅपी दीपावली तुम्हाला पण थँक्यू हैव अ नाइस टाइम यस यस थैंक यू बहुत धन्यवाद देना चाहता हूँ मैं जगदम्ब कड़ी समोसा फूड ट्रक का आज एक्सक्लूसिवली हमारे लिए ये फूड ट्रक जो है जो मातोश्री वृद्धाश्रम है ये थोड़ा सा इंटीरियर में है नासिक के तो नासिक से करीब करीब ये 10 किलोमीटर अंदर है तो आमतौर पर यहाँ पर नहीं पहुँच पाती है कोई ना तो गाड़ी आ पाती है ना हम लोग इनके लिए कोई ऐसा जो नए आइटम्स है जैसे कि कड़ी समोसा हो गया या मैगी हो गया इस टाइप की चीज़ें नहीं पहुंचा पाते तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं कि हमने इनसे रिक्वेस्ट किया कि हमें ये मैगी या कड़ी समोसा लेकर जाना है तो उन्होंने अपना ट्रक ही लिया है देखिए ये कितना प्यारा सा ट्रक है तो ये ट्रक आज एक्सक्लूसिवली मातोश्री वृद्ध आश्रम के लिए यहाँ पर आया है इसके लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ और नासिक कर से भी अपील करता हूँ कि इस टाइप के जो काम करने वाले लोग हैं उनको प्रमोट करें इस टाइप के फूड ट्रक को सपोर्ट करें थैंक यू सेटअप करो जरा मजा आ जाए ये तो लेके जाओ तो थैंक यू बोलो मेरे को मैं तुम्हें एक मोमबत्ती दे हाँ, बहुत अच्छी है वो दिए लगा दो जरा फटाफट एकदम टकाटक शादी करके नहीं करनी वो जब तेरी होगी ना तब पूछूंगा कितना हैप्पी है आपसे तो कम ही उम्र है आपण आता पूर्ण ह्या आश्रमामध्ये सगळीकडे दिवे मेणबत्ती वगैरे लावून सजावट केलेली आहे तुम्हाला दिवाळी मध्ये हे सेलिब्रेट केलं आपण हे साजरं केलं तुम्हाला कसं वाटलं एकदम बहुत अच्छा आज कितना दिन होया इसे हमारे बहुत दिवस जातो मिठाई आवडली का हा मिठाई आवडली आता जेवण येईल तेव्हा तुम्ही जेवशाल ना एकदम आरामात मी ऑफिसच्या तिकडे राहते जेवायला या पण इथे जेवायला या हा इथे ठीक आहे तुम्हाला कसं वाटलं आता आपण इथे दिवाळीचा सण साजरा करतो चांगलं वाटतं व्यवस्थित चांगलं वाटतं सुख समय चांगलं वाटतं मिठाई आवडली तुम्हाला आवडलं सर्व आवडलं आता तुम्ही जेवायला येसाल इथे नक्की या नक्की आणि तुम्हाला आनंद वाटतो मीन्स एवढं साजरं होतं आपलं सगळं दिवाळीचं साजरं होतं इथे वर्षात ना एकदा होतं तुम्हाला आनंद वाटतो हो आनंद बाय बाय
तुम्ही जे आता बोलताय तेच खूप सुंदर आहे. कसं वाटलं तुम्हाला सगळं? एकदम छान वाटलं, एकदम मस्त वाटली. मिठाई आवडली? हो, खूप सुंदर आहे. असे दरवर्षी करत जा. हो, दरवर्षी काय, जेवढा जास्त प्रमाणात होऊ शकेल तेवढा चांगलं. हो, आनंद आहे, आम्हाला आनंद झाला तुम्ही आले, येत आहे दरवर्षी, आम्ही तेवढंच आनंद घेतो. खरं सांगू का, माझी काय बोलतो, माझ्या मम्माची मम्मा जी होती ना, ती पण साधारण तुमच्यासारखीच दिसायची. आणि तुमचं हसू खूप गोड आहे. दात वळून काढले मी, वळून काढले, कारण इथं आता थोडस हे होत ना, तर वळून काढले गेले तर आता असं वाटतं का मी फार 100 वर्ष चांगलं वाटतं आम्हाला. दिवाळी चांगली झाली. तुम्हाला मिठाई भेटली का? हो, मिठाई मिळाली, सगळे मिळाले. ठीक आहे, चांगले. आनंद आनंद. तुम्ही बोलाल काही? नाही, बोल ना. मम्मी पण आली? हो, मम्मा पण आली. मम्मा आता बनवतीय. वडील पण आले? हो, वडीलच समोसे बनवता. सरदारजी कोण येते? कोण? सरदारजी ते यांचे सर आहे. म्हणजे यांचं जे ऑर्गनायझेशन आता काम करते ना, मानव उत्थान मंच, ते त्याच्यातले काम करतात. कारण गेल्या वर्षी आले होते ना त्यांनी, ना ते फ्रुटचं ते हे बनवलेलं. हो, सलाद बनवलं होतं आणि पाणीपुरी दिली होती. हो, आत्ताच झालेलं. मी पण होती तेव्हा, मी पण होते. मला पाणीपुरी वगैरे नाही भेटली, मी घरीच होते. मला तर माहिती मी पण नव्हती बघ, मी घरीच राहायची. ते तिकडे मधी आहे. इथला आता एक असा रूम आहे जिथे जेवण सगळे करतात, आणि आता आपण इकडे त्या लोकांना सगळ्यांना समोश्याने कधी देणार. समोसा घेवर मानव उत्थान मंच आणि जगबीर सिंग सर यांच्या प्रेरणेतून आज ही आगळीवेगळी शेअरिंग जॉय, म्हणजे आपण करणारा स्वतःवरचा खर्च, आपण करणारा स्वतःच्या आनंदाचा खर्च आपण लोकांमध्ये कसा वाटू शकतो, आणि आपला आनंद आपण लोकांमध्ये कसा वाटू शकतो, त्यांच्या चेहऱ्यावर जेव्हा आनंद येतो तेव्हा आपला आनंद किती पट वाढतो ते आज मला कळालेलं आहे. मी जगबीर सिंग सरांना आणि मानव तन्मानच्याला खूप खूप धन्यवाद देतो, आणि सगळ्यांना नववर्षाच्या आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हॅपी दिवाळी टू ऑल. हे सगळे आई आणि दादा जे माझे बसलेले आहेत, हे आज मॅगी आणि कढी समोसे दाखवून
थोडस वेगळं, कारण रोजच भाजीपोळी वैतकून जातात, कोणी वैतकतं, तर यांच्या चेहऱ्यावर एक विशिष्ट असा आनंद दिसतोय. आणि आता आपण थोड्या वेळात फटाकडे पण हे करणार आहे, तर बने राहो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हैप्पी दिवाली अंकल, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली. मजा है ना अंकल? It's happy birthday Diwali now. तो आज हम लोगों ने दिवाली अलग तरीके से मनाई, मजा आया. तो हम लोग वैसे आमतौर पे कैसे करते हैं, अपने घर में दिवाली मनाते हैं, दिए लाते हैं और अपने ज्यादा से ज्यादा पापा मम्मी या मम्मी पापा हमारे लिए गिफ्ट लाते हैं, लेकिन उससे भी ज्यादा खुशी आज हमें हुई होगी, हुई या नहीं? क्योंकि हमने दिवाली उन लोगों के साथ मनाई जिनके साथ दिवाली कोई नहीं मनाता है. जिनका जीवन तुमने देखा होगा, अगर हमने आज दिए नहीं लगाए होते तो कितना अंधकार था. जैसे किसी ने कहा है कि इस बार दिए थोड़े ज्यादा जलाओ क्योंकि उजाले बहुत कम हैं. वाह वाह वाह, तो हमें उजाले बढ़ाने हैं. तो जैसा बहुत बड़े कोई इंसान ने कहा है कि डोंट जस्ट गो थ्रू लाइफ, ग्रो थ्रू लाइफ. थैंक यू. वाह, तो आज मजा अगर आया है तो हमें ये संदेश आगे भी पहुंचाना है और आगे भी हमें आगे बढ़कर, जैसे हमारा जो शेयरिंग जॉय है जो आमतौर पे सिर्फ दिन का कैंपेन होता है, आज हमने ओल्ड एज होम मना के आज एक खुशी की शाम और एक जिसे बोलते हैं हम लोग दिवाली की पूर्व संध्या यहाँ पे मनाई. ठीक है ना, हमने मैगी बाटी, आज समोसे खाए, कड़ी समोसा, आज जगदम्बा फूड ट्रक हमें मिला. और नहीं तो अगर देखो ये ट्रक कभी यहाँ पर आया है क्या? नहीं, कभी नहीं आएगा नहीं इतना इंटीरियर में, लेकिन हमने रिक्वेस्ट की, उन्होंने मान लिया और ट्रक भी आ गया. और थैंक यू, मुझे बोलना है JBL कंपनी का, JBC कंपनी का, जिन्होंने हमें ये मालूम है आपको जितना भी खर्चा हुआ है ना, ये सब हमें कहाँ से आना था? हमारे पास हमने आप एक दूसरे से पैसे लिए क्या? नहीं, ये सारे पैसे हमें दुबई की एक कंपनी जिनका कोई संबंध नहीं नासिक से, उन्होंने, वो तो जानते भी नहीं होंगे कि ये वृद्धाश्रम किधर है, और उन्होंने हमें पैसे भेजे और आज हम लोग यहाँ पर फूड ट्रक भी लेकर आए, दिए लेकर आए, रंगोली हमने बनाई और ये सजावट के सामान लेकर आए, ये सब चीजें की. और एक आपको जानकर खुशी होगी, हमारे एक वॉलंटियर हैं अनिल सिंह करके, उन्होंने एक छोटी सी पोस्ट डाली थी कि इस ओल्ड एज होम को दिवाली का एक गिफ्ट देना चाहते हैं वो, जिसमें इन्वर्टर की जरूरत है और इस इन्वर्टर की कीमत है 25,000. आप यकीन नहीं करोगे, ये सच्चाई है कि मुश्किल से 25 मिनट के अंतर एक आदमी ने चुपचाप हमारे अकाउंट में पैसे ट्रांसफर कर दिए और नीचे सिर्फ ये लिखा हुआ आया कि इन पैसों से आप इन्वर्टर लगवा. वाह वाह वाह, क्लैप टू हिम, क्लैप टू हिम. कमाल की बात यह है कि मेरे को भी उन अंकल का नाम नहीं मालूम, कहां से पैसे आए मुझे भी मालूम नहीं, रिसिप्ट जब बनाएंगे तो पता लगेगा हमें.
तो ऐसे लोगों की वजह से ही जिंदगी इतनी खुशनुमा है। तो हैप्पी दिवाली टू ऑल ऑफ यू। थैंक यू। चलो एक बोलता हूँ, दिए जलते हैं फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में लोग मिलते हैं। दिए जलते हैं फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में लोग मिलते हैं। विशु हैप्पी दिवाली। मैं अली खान आप सबको मेरी ओर से और मेरे परिवार की ओर से सभी को हैप्पी दिवाली। थैंक यू। बाकी कौन सा गाना बनना? चलो बाय बाय। चलो बाय। चलो फूड ट्रक पैक करेंगे सब लोग।